फिर से पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे खादाड भटके यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, मी आता चंदेरी नदीपाशी आहे जी टिटवाळा आणि बदलापूरच्या मध्ये लागते। तर आता टिटवाळा थ्रू मी चाललोय, तुम्हाला कळलं असेल कुठे चाललोय। आता माझ्याकडे एवढी मोठी बॅग आहे लिटरली की ऑलमोस्ट हे सगळं मला टाईट झालंय आणि त्याच्यानंतर मी माझ्याच बाईकने निघालोय। आता मला 2 तास लागतील नाशिकमध्ये इगतपुरीमध्ये हा विला आहे। आतापर्यंत मी कधी विलामध्ये स्टे नाही केलाय, तर मग हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे आणि माझ्यासोबत 10 जण की 9 जण आहेत अजून। तर मग आता सोलो राईड करतोय, त्याच्यामुळे मला जास्त काही शूट नाही करता येणार कारण माझ्याकडे माईक अडॅप्टर किंवा ती केस नाही आहे हेल्मेटची। सो थोडंसं ॲडजस्ट करा, लवकरात लवकर ती सुद्धा घेईन। मी आता इकडून निघतो आणि डायरेक्ट तुम्हाला जर मध्ये काही शूट इंटरेस्टिंग मिळालं तर मग मी करेन, आणि जर नाही मिळालं तर डायरेक्ट आपण विलावरती भेटूया। चलो, 2-2.5 तासाची बाईक राईड केल्यानंतर मी विलाच्या जवळ पोहोचलेलो आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता बऱ्याच कार पार्किंग केल्या, लाईनीमध्ये सगळे विलाज आहेत आणि आपण जिकडे राहणार आहोत तो विला आहे हा H2O व्हॅली करून एंट्री इकडून आहे। आणि इथून आता माझं हेल्मेट वगैरे सगळं मी आत दिलं आहे, आता शूज वगैरे काढून जातो आतमध्ये जरा फ्रेश होतो आणि मी तुम्हाला प्रॉपर टूअर देतो। 5 BHK विला आहे हा, मी गोष्ट सांगायला विचारलो, 5 BHK विला विथ इन्फिनिटी पूल। तर मग आता मी जातो आतमध्ये, थोडं फ्रेश होतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण विलाची टूअर करवतो। सो इकडून हा विला चालू होतो आणि तुम्हाला मी दाखवतो। तर इकडे ही वॉल पेंट केली आहे मस्त, हा हॉल आहे मेन आणि इकडे TV सुद्धा आहे, स्पीकरसुद्धा आहे, किचनसुद्धा आहे आणि तिकडे एक कॉमन वॉशरूमसुद्धा आहे। आणि जर इकडे तुम्ही याल, आता सध्या पाऊस पडतो आहे तरी तुम्हाला दाखवतो, इकडे हा इन्फिनिटी पूल आहे आणि सध्या आता मला जी रूम दिली आहे ती तुम्हाला दाखवतो। ती आहे इकडे, इथून हा इथे बेडरूम आहे, वॉशरूम आहे इकडे। आणि सगळ्यात बेस्ट ह्या रूमचं मला जे आवडलं ते म्हणजे हे खतरनाक, टोटल 5 बेडरूम आहेत ह्या विलामध्ये आणि हा इन्फिनिटी पूल, तर ह्याची ही खासियत आहे। आता आम्ही हा विला कितीला बुक केला सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या मध्येच, कुठेतरी सांगेन नाही तर एंडला सांगेन। आणि मी ते सध्या 2 दिवसांसाठी राहणार आहे, तर 2 दिवसांचा वेगवेगळा ब्लॉग मी करणार आहे। सो खूप खतरनाक मजा येणार आहे, माझे बाकी सगळे मित्र अर्ध्या तासात पोहोचतच आहेत। आणि हा इकडे हा ॲक्च्युली फर्स्ट बेडरूम आहे, हा ऑलमोस्ट सगळे बेडरूम सेम आहेत, फक्त इकडे वॉशरूम नाही दिलं आहे, ह्या बेडरूमला वॉशरूम नाही आहे, हाच एक प्रॉब्लेम आहे। आणि इथे आहे हा 2nd बेडरूम जो मी तुम्हाला दाखवला, आणि हा इकडे आहे हा 3rd बेडरूम आणि इकडे वॉशरूम आहे। सो हे बघा, क्लीन वॉशरूम आहे आणि येण्याच्या आधी जर तुम्ही बुक करत असाल तर प्रॉपर क्लिनिंग केली जाते, प्रॉपर विला सॅनिटाईज करूनच तुम्हाला दिला जातो हा कॉमन वॉशरूम। आता आपण वरती जाऊयात, इकडे आल्यावरती आय थिंक जर जास्त लोक असतील तर मग त्यांना इकडे झोपण्यासाठी कॉमन रूम आहे। सो इकडे हा कॉमन रूम आहे आणि इकडे जर तुम्ही याल तर इकडे हे वॉशरूम ज्याच्यामध्ये बाथटबसुद्धा आहे आणि अजून एक रूम आहे इकडे। ह्या रूममध्ये जर तुम्ही याल तर हा सुद्धा म्हणजे ऑलमोस्ट रूम जे आहेत त्या सगळ्या ऑलमोस्ट सेम साईजच्या आहेत। आणि इथे जर तुम्ही जाल तर आय थिंक इथून सुद्धा आपल्याला भारी व्ह्यू दिसतो आहे आणि समोर सगळं धुकं झालं आहे त्याच्यामुळे काहीच दिसेन असं झालं आहे, पण जर धुकं गेलं तर संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवेन। इकडे काय आहे चेक करूया, ओ इकडे सुद्धा एक बेडरूम आहे। सो वरती जो दुसरा बेडरूम होता तो हा होता आणि इकडे सुद्धा एक बेडरूम आहे, परफेक्ट। आणि इकडे वॉशरूम आहे, सो
दॅट्स इट. ऑलमोस्ट मी तुम्हाला विलाची टूर करून दिलेली आहे, आता फक्त माझे कधी फ्रेंड्स येतात त्याची वाट बघ. सगळे आलेले आहेत, शोप वगैरे सगळा क्लिअर केला, त्याच्यानंतर मग आता आम्ही लोक पूल खेळतोय, मी आणि इकडे विश्वा. आम्ही साधारण 8 जण आहोत, बाकीचे पण बाहेर गेले थोडं लंच वगैरेचं बघण्यासाठी आणि बाकी थोडे रेडी होत आहेत. हाय. सो सायली आणि भाग्यश्री जी बघाशी तुम्हाला दिसली, ती आम्ही लोक 3 वर्षानंतर भेटतो, 3 वर्ष 2 महिने. आम्ही लास्ट वेडनेसडे, एवढी एक्साइटमेंट, एवढी एक्साइटमेंट. लास्ट भेटलो वेडनेसडे कोकण कोकण ट्रिप, त्याच्यानंतर आपण भेटलो, त्याच्यानंतर मग कोविड आला आणि एक तर फोनवर असते किंवा मेकअप करत असते आणि धडपडत असते. आणि प्लॅन कॅन्सल करणार, फायनली हा प्लॅन सक्सेसफुल झाला. मी प्लॅन कॅन्सल करत नाही, हे दोघे करतात. आणि मी खादाड भटकेची खूप मोठी फॅन आहे, आय लव्ह खादाड भटके व्हिडिओ, ऐकून घ्या. फायनली मी ब्लॉग मध्ये असणार आहे. हा भागू कधीपासून, 2 वर्षापासून सांगते भागू की मला ब्लॉग मध्ये कधी घेतोय, मला ब्लॉग मध्ये कधी घेतोय. सो फायनली भाग्यश्री 2 दिवस फुल मजा करायची. येस डेफिनेटली. पहिले थोडं मागे बॅलन्स कर आणि सेंटरला टक करणं. तो सगळी मजा करून झालेली आहे, खाऊन पिऊन पण झालेलं आहे आणि आता टाइम आहे स्विमिंग पूलमध्ये मजा करायचा. संध्याकाळचे 6:30 वाजून गेले आहेत आणि आतासुद्धा इकडे एवढं धुकं आहे, असा वेदर आहे संध्याकाळच्या 6:30 वाजता. इतका सुपर वेदर आहे की फक्त असं वाटते की इथेच बसून राहावं. आता तुम्हाला कळत असेल संध्याकाळचे 7 वाजून गेले आहेत आणि आत्तासुद्धा तुम्ही बघू शकता सगळीकडे फक्त धुकं आणि धुकंच आहे आणि आता आमचा बार्बिक्यूचा प्लॅन आहे. जर तुम्ही ह्या विलामध्ये व्हिजिट करणार असाल तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असे फोटो सेशन करण्यासाठी एकदम परफेक्ट प्लेसेस दिसतील. ग्राफिटीसुद्धा केलेल्या आहेत जागोजागी वॉल्सवरती आणि खूप सही विला आहे आणि माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे विलामधला. मी आधी 3-4 वेळा सांगून झालो असेल आणि अराऊंड आता जेव्हा मी बघतोय तर विलासची जी प्राईस असते, म्हणजे बाहेर जाऊन जर तुम्ही बघाल तर विकेंडला मोस्टली जर तुम्ही चेक कराल तर 25,000 ते 35,000 रेंजमध्ये मिळतात. आणि आम्हाला हा विला मिळाला आहे 5 BHK विथ इन्फिनिटी पूल फॉर 11,000 रुपीज. तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर तुम्ही चेक कराल तर मी इकडे ओनरचा आणि केअरटेकरचा नंबर ॲड केलेला असेल, तर तुम्ही तिकडे जाऊन त्यांना कॉल करून डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि तुम्ही जर वीकडेजमध्ये येणार असाल तर तुम्हाला चांगल्या रेटमध्ये हा 5 BHK विला, तुमचा जो मोठा ग्रुप असेल तो खूपच चांगला पडेल. आणि जर वीकेंडला येत असाल तर ऑब्व्हियसली तुम्हाला महाग पडेल. आणि जर तुम्ही इकडून जेवण मागवणार असाल तर जेवणासाठी तुम्हाला सेपरेटली पे करावं लागतं
तुम्ही जे पे करता त्याच्यामध्ये तुम्हाला फूड अवेलेबल होत नाही, तुम्हाला सेपरेटली पे करावं लागणार. सो इकडे बरेच हॉटेल्स आहेत, जवळपास ढाबे आहेत, तुम्ही तिकडून फूड ऑर्डर करू शकता. नाहीतर मग ह्यांनाच तुम्ही सांगू शकता की आम्हाला ह्या ह्या टायमिंगला असं जेवण पाहिजे. असं आज आम्ही त्यांना चिकन थाळी सांगितलं आहे, तर मग 200 रुपीज चिकन थाळी आहे ती आता आम्हाला थोड्या वेळात ते लोक आणून देते. ॲक्च्युली हा जो प्लॅन होता ना तो ह्या दोघांमुळे सक्सेसफुल झाला आणि समीरमुळे. त्याच्या आधी आम्ही तुम्हाला खरं सांगू तर 4 ते 5 प्लॅन तरी केले, तर सगळे फ्लॉप. तीन वर्षामध्ये काहीच प्लॅन नाही झालं. सो फायनली हा प्लॅन झाला आणि आय एम ग्लॅड. खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला मी जस्ट दाखवतो, हे 8:48 म्हणजे आता ऑलमोस्ट 9 वाजत आले आहेत. आणि तुम्ही जस्ट बघा, इकडे सुद्धा स्विमिंग पूलच्या इथे पूर्ण असा फॉग पसरलाय आणि खूप क्लीन आहे. वेल मेंटेन्ड आहे. तुम्ही पर पर्सन 1500 टाकायला, 8 जण आल तरी खूप वर्थ इट आहे. बरोबर. 5 BHK आहे रूम, पण खूप स्पेशियस आहे आणि खूप जास्त एवढं प्रमोशन करताय ना, एवढं प्रमोशन लोकांना वाटेल पेड प्रमोशन करतोय. बार्गेनिंग करावी लागते, नाहीतर तुम्ही असं बोलाल की हा बाबा एवढं एवढं रेट आहे. आणि वीकेंडला डबल प्राइस आहे. वीकेंडला डबल प्राइस आहे. 20 to 25,000 काहीतरी प्राइस आहे. 20,000 वीकेंडची प्राइस आहे वन डे ची, आणि 15 to 16-15,000 वीक डे ची प्राइस आहे. पण आता ते तुमच्या बार्गेनिंग स्किल वरती आहे, तुम्ही कसं बघा. खूप प्रमोशन केलं आपण. सो आता आम्ही प्रमोशन खूप झालं, आता आपण मजा करूया. आता पूलचा व्ह्यू दाखवलास का? अरे तोच दाखवतोय कधीपासून. बंद आहे आणि बोलतोय. काय नाही चालू आहे ना, काय झालेली तू, काय मला आता असा काय नवीन ब्लॉगर समजली काय शिकाऊ. दादा आता काय काय याच्यामध्ये? याच्यामध्ये तांदळाची भाकर, हा राईस आहे, हा आणि चिकनची भाजी. अच्छा. कांदा लिंबू. ओके. पर प्लेट तुम्ही 200 चार्ज करता ना? बरोबर ना. आमचं जेवण आलेलं आहे, त्याच्यामध्ये चिकन ग्रेव्ही त्यांनी तुम्हाला सांगितलं. आणि तुम्ही जर इकडे येणार असाल तर ते जे शिवाजी दादा होते ते इकडचे केअरटेकर आहेत. आणि दुसरी गोष्ट, ओनरचा नंबर मी खाली ॲड करेल, त्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागेल. आणि त्याच्यानंतर मग ते तुम्हाला सगळं सविस्तर सांगतील. आणि इकडचे रेटसुद्धा रिझनेबल आहेत आणि फूडसुद्धा आता घरगुती जेवण आहे इकडे. सो फायनली समीर, किती तासानंतर मला सांग, गोल पेटले? 2 तासाने गोल पेटवलेत आम्ही. आता कसे बसे काय, आम्ही किती काय काय प्रयत्न केले तुम्हाला आता सांगून फायदा नाहीये. लिटरली कंटाळलो आणि आतमध्ये गेलो आम्ही. ते आज चिकन बारबेक्यू मिळेल ह्याची अपेक्षा सोडून दिलेली, पण शेवटी समीर आणि विश्वा दोघ जण इकडे बसले आणि त्यांनी शेवटी ते कोल पेटून दाखवले आहेत. मॉर्निंगचे आता वाजले 8:30 समथिंग. आणि काल रात्री आम्ही लोक ऑब्व्हियसली गप्पा मारत बसलो तर लेट झोपलो. सो इकडून तुम्हाला दाखवतो पूलचा एरिया. सो जस्ट लुक ॲट इट, एकदम सुपर्ब लोकेशन आहे. मी नक्की तुम्हाला हा विला सजेस्ट करेल. तुम्ही वीकडेजमध्ये या, बिकॉज वीकडेजमध्ये तुम्हाला खूप कमी रेट्समध्ये अवेलेबल होऊन जाईल रॅदर दॅन वीकेंडमध्ये. कारण वीकेंडमध्ये ऑब्व्हियसली डिमांड असतो, कारण सगळ्यांना सुट्टी असते ऑब्व्हियसली त्याच्यामुळे. सो ट्राय करा वीकडेजमध्ये यायला. सो आता हा फर्स्ट डेचा ब्लॉग होता तो मी इकडेच संपवतो. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. कारण असे बरीच लोक आहेत जी व्हिडिओ बघतायत त्यांना आवडत आहेत पण सबस्क्राईब नाही करत आहेत. सो प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. सो व्हिडिओ इथेच आता एंड करतो आहे. तर मग राम राम, धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या प्रवासात.